नमस्कार, मी सुषेण महाराज नाईकवाडे. आमचं 3 दिवसाचं निवासी भाषणकला प्रशिक्षण प्रत्येक महिन्याला असतं. तुमच्या कुठल्याही महिन्यातलं शेड्यूल बघून हे 3 दिवसाचं निवासी प्रशिक्षण तुम्ही जॉईन करू शकता. अथवा आमचं इंस्टाग्राम आणि यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि वक्तृत्वाची साधना हे पुस्तकही घरबसल्या मागवायचं असेल तर मागू शकता दिलेल्या नंबरशी संपर्क साधून. जय जिजाऊ, जय शिवराय. एक ब्राह्मण दररोज सकाळी प्रसाद देवाला ठेवायचा आणि मग घरच्यांना तो जेवू द्यायचा. जोपर्यंत देवाला प्रसाद ठेवला जात नाही तोपर्यंत घरातल्या कुठल्याही सदस्याला तो ब्राह्मण जेवू देत नसायचा. स्वतः जेवत नसे, इतरांना जेवू देत नसे. अनेक वेळा पत्नीने मुलांनी आग्रह केला, आम्हाला जेवू द्या, तुम्ही कधी देवाकडे जाणार, प्रसाद दाखवणार? त्यांना जेवू द्यायचं नाही, कधीच जेवू देत नव्हता. एक दिवस तो ब्राह्मण असंच प्रसाद केला, लाडू केले, आणि घरच्यांनी आग्रह केला, खाऊ द्या आम्हाला, कधी तुमचा देव खाणार आहे, नाहीतरी तुमचा देव खातच नाही. पत्नी बोलली, जर तुमच्या देवानं आज खाल्ले नाही तर माझे इतकं वाईट, तुमच्या देवानं आज लाडू खाल्लेच पाहिजे. मग तो ब्राह्मण त्या ताटामध्ये लाडू घेऊन गेला आणि देवाला म्हणला, देवा माझी परीक्षा आहे, आज तू खाल्लंच पाहिजे, आज तुला माझ्या समोर खावं लागेल. देवाला त्याने आग्रह धरला. 10 मिनिटं झाले, 15 मिनिटं झाले, अर्धा तास झाला, तास झाला, 1.5 तास झाला, तो समोरून उठलाच नाही, कारण त्याची परीक्षा होती. जण लोक आले, त्या ब्राह्मण बुवाला सांगायला लागले, ब्राह्मण बुवा, लाडूवर मासे बसल्यात, कुत्रे येत आहेत. तो ब्राह्मण कुत्र्याला खाऊ देत नव्हता. कोणीतरी भिकारी यायचा आणि बोलायचा, लाडू द्या. तो भिकाऱ्याला मारून बाजूला लावायचा, देव खाणार आहे. कुणीतरी भुकेला माणूस यायचं, लाडूकडे बघायचं, खाऊ देत नव्हता. माशा बसायच्या लाडूवर. तो ब्राह्मण ते माशा बाजूला सारायचा. उतरा यायचा, पाल यायची, खारुताई यायची, ताटाकडे. तो सगळ्यांना बाजूला लावायचा, कोणालाच खाऊ देत नव्हता. शेवट देवही आला नाही, लाडूही खाल्ले नाही, व्याकुळ झाला आणि घरी गेला. घरचे सगळे बोलायला लागले, पत्नी बोलायला लागली, मुलगा बोलायला लागला. मग मात्र हा रात्रभर झोपला नाही आणि रात्री जाग राहून देवाशी भांडायला लागला मनातच. देवा, लाडू खायला आला असतात तर माझी ही परिस्थिती झाली नसती, आज माझा अपमान झाला, आज मला वाईट वाटतंय, मी एवढी भक्ती करू नये, तू लाडू खायला आला नाहीस. देव त्याच्या स्वप्नात आला आणि म्हणला, हे ब्राह्मणा, मी कित्येक वेळा येऊन तू ठेवलेला लाडू खाण्याचा प्रयत्न केला. मी कधी माशी बनून आलो, कधी खारुताई बनून आलो, कधी भिकारी बनून आलो, पण तू खाऊ दिलं नाहीस. मी किती व्याकुळ होऊन ते लाडू खात होतो पण तू खाऊ देत नव्हतास. तुला माझ्यातला देव दिसला नाही, त्याला मी काय करू? अर्थातच संधी येते पण ती आपल्याला ओळखता येत नाही. कित्येक वेळा भाषण करण्याची संधी येते, त्या संधीमधून बरंच काही तुमचं पुढचे मोठी स्वप्न साकार होणार असतात पण तुम्ही ती सोडून देता. आणि मग रडत रडत आपण कणत बसतो, कुतत बसतो की माझं नाव लौकिक होत नाही. नाव लौकिक होण्याच्या कित्येक संध्या आपल्या डोळ्यासमोरून गेल्या, आपल्याला त्या ओळखता आलेलं आहे. कित्येक वेळा संधी आपलं दार ठोठावून जाते, आपल्या लक्षात येत नाही. तसं भाषण कलेमध्ये आजपर्यंत ज्या ज्या संध्या आल्या त्या कित्येक वेळा येऊन गेल्यात, आपल्याला त्या ओळखता आल्या नाही. आणि संधी ओळखता आली नाही, संधीचा फायदा घेता आला नाही, म्हणून वक्तृत्वामध्ये आपण कोसो दूर आहोत. म्हणून भाषण चांगलं शिकायचं असेल, वक्तृत्वात पुढे जायचे असेल, स्वतःची वेगळी ओळख निर्माण करायची असेल, तर वक्तृत्वातली एकही संधी आपण सोडता कामा नये. आयुष्यात फार मोठ्या संधी येतात, आपण त्या सोडून देतो. चला, आणखीन एक संधी आहे महत्वाची आणि ती म्हणजे आमच्या शब्दरत्न वक्तृत्व प्रशिक्षणात प्रत्येक माणसाला क्षेत्र कोणतंही असू द्यात, तुमच्या वक्तृत्वात, तुमच्या व्यक्तिमत्वात, तुमच्या व्यक्तित्वात आम्ही 100% बदल करून देतो. आत्मविश्वासपूर्वक बोलण्यासाठी, अगदी सभाधीटपणे भाषण गाजवण्यासाठी,
आमच्या भाषणकला प्रशिक्षण वर्गामध्ये सहभागी व्हा. भेटूया भाषणकला प्रशिक्षणाच्या माध्यमातून अथवा आमचं शब्दरत्न वक्तृत्व प्रशिक्षणाच्या माध्यमातून. वक्तृत्वाची साधना हे पुस्तक तुम्ही मागवलंच असेल पुस्तकाच्या माध्यमातून. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र.